नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग्य चॅनलवर। तर आजचा ब्लॉग आहे आपला गणपती बाप्पाचा आगमनाचा। तर आता घरात काय काय चालले ते बघूया आपण आणि मग निघून गणपती बाप्पाचं आगमन करूया। डेकोरेशन वगैरे रात्री झाले, कारण की ह्या गाडीने आल्याने खूप दमलो आहे, तर मी झोपलो, त्यामुळे काय डेकोरेशनचा ब्लॉग करता नाही आला। तर डेकोरेशन दाखवतो मी तुम्हाला कसं केलं आहे ते फक्त। तर बघू आता रेडी हो, आधी घरी बघू मोदक बनतात मोदक। तर माझा उपवास आहे, मी तर रात्रीच खाणार, पण बघूया मोदक वगैरे आणि बाप्पाचं आगमन करू मस्तपैकी। बघा मग तुम्ही हा ब्लॉग। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। इकडे मोदक चालू आहेत, आई बनवते, हे बघा हसते हसते आई। काय बोलते? हां, मोदक बनवते मोदक ना, शेंगा आणि मोदक नाही मग गणपतीला दाखवायचे झाल्या। बघू आपण आता बाप्पा आणायला जाऊ। मोदक चालू झालेत करायला आणि बाप्पा आले आपले, बघितलं तुम्ही। शेंगा बनवते मोदक, इकडे शेकतायत, झाल्या बघूया मोदक काय बोलू। चला मग आता गणपती आणायला जाऊ। आदल्या दिवशी तिथे आणून ठेवलेत, गेल्या वर्षी बघितलं असेल तुम्ही। तर आता जाऊ आपण चालत चालत। ही आपली बाप्पाची मूर्ती कशी आहे सांगा कमेंटमध्ये। मंगलमूर्ती पकड़ आधी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। डेकोरेशन
कडक डेकोरेशन. हे बघा फायनली झालेत मोदक रेडी. पाया पडून पण आलोय आणि आता मोदक खाणार. मी नाही खाऊ शकत कारण की तुझा उपवास आहे. मी खाणार रात्री. हे मला ठेवा नाही तर संपवा. हां ठीक आहे ओके. मग तर बघितलं तुम्ही पप्पाचं आगमन. छोटंसं असं नाजूक, कारण की आदल्या दिवशी गणपती आणून ठेवलेले इथे. आम्ही लेट झालो पोहोचायला, रात्री 11 वाजले. कारण की पावसाळ्यामुळे वगैरे गावी लांब असतात गणपती आणणे. तर मग आदल्या दिवशी आणून ठेवतो. आपण बघ गेल्या वर्षी घेऊन आलेलो, कारण की लवकर आलेलो गेल्या वर्षी. तो ब्लॉग नसेल बघितला तर आपल्या चॅनलवर आहे, जाऊन बघू शकता गेल्या वर्षीचा. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.